NSUI गोवाची टीम तशेंच आमची पुराय काँग्रेस फॅमिली आमी आयज स्टुडंट्साच्या पेरंट्सांक मेळपाक आयल्या, कॉन्डोलन्सीस दिवपाक आयल्या तांकां. खूब दुखीची खबर ही आनी ह्या दुखाच्या वेळार तांकां आमी फुली एश्युरन्स दिला की तांकां कसलीच गरज पडटली जाल्यार काँग्रेस फॅमिली तांच्या वांगडा सदांच उबी आसतले म्हणून. आनी तुमकां सगळ्यांक खबर आसतलें पुराय देशांत बोवाळ चल्ला नीट पेपर लिका बद्दल. सो ताच्या खातीर आमी NSUI गोवा तशेंच फाल्यां गोवा यूथ काँग्रेसीन प्रोटेस्ट काडला आझाद मैदानार. सो हांव मागता सगळ्या स्टुडंट्सांक, सगळे नीट एस्पिरंट जे कोण आशिल्ले तांकां फाल्यां आझाद मैदानार 4 सगळ्यांनी येवचें आनी आपल्यालो हका खातीर तेमी आवाज उंच काडचो म्हणून. गोव्यातील वेल्लीमध्ये आमच्या 17 वर्षीय छोट्या भावानी स्पर्धात्मक परीक्षा ॲकॅडमिक प्रेशरच्या दबावाखाली येऊन कालच आत्महत्या केली. त्याच्या परिवाराचं सांत्वन करण्यासाठी गोवा प्रदेश युवक काँग्रेसची आमची सगळी टीम, अध्यक्ष ॲडव्होकेट अर्चित नाईक, माझे सहकारी हरगुंजी, माजी जिल्हाध्यक्ष सॅव्हियोजी, विद्यमान जिल्हाध्यक्ष आशिषजी, आमचे सरचिटणीस नौशादभाई आणि आमची सर्व टीम गोवा, आमचे NSUIची टीम सर्व आज आम्ही इथे हेगडे परिवाराचं सांत्वन करण्यासाठी आलो आहे. आणि खरं तर ह्या दुःखद प्रसंगी आम्ही कुठलाही राजकीय याच्यात दुजाभाव न ठेवता आमचं सर्व ह्या सरकारला आव्हान आहे का 18 तास जे विद्यार्थी मेहनत करता, रात्रभर जागून अभ्यास करता, वर्षानुवर्ष त्यांच्या आयुष्यातले देऊन एक नीट असेल, इतर स्पर्धा परीक्षा असतील यांचा अभ्यास करता आणि जेव्हा कधी पेपर लीक होतो, अशा काही घटना होतात तेव्हा विद्यार्थी हे फ्रस्ट्रेशनमध्ये जातात. त्यामुळे हे अपयश हे सरकारचं आहे आणि सरकार धोरणात्मक निर्णय घेण्यास इथे अपयशी ठरत आहे. आणि त्याच्यामुळे सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे, सरकारच्या चुकीच्या निर्णयांमुळे ह्या प्रक्रियेत विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे आणि याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या ह्या आत्महत्येला जबाबदार सरकार आहे. आणि मी याच्याबद्दल सरकारला दोषी ठरवतो आणि ह्या सरकारने तातडीने याच्या संबंधात अजून भविष्यात कोणत्याही विद्यार्थ्यांची आत्महत्या अशा घडू नये. ही फार दुःखद घटना आहे आणि ही परत जर गोव्यात नाही घडायची असेल तर ह्या सरकारने काही ना काही पावलं उचलणे. ते केंद्र सरकार असेल, गोव्यात सरकार असेल, दोन्ही ठिकाणी भाजपाचं सरकार आहे आणि यांना हिंदुत्व, ख्रिश्चन, मुस्लिम अशा धार्मिक मुद्द्यांवर राजकारण करण्यापेक्षा आमचे मायबाप जे विद्यार्थी आहे, जे ह्या भारताचं, गोव्याचं भविष्य आहे, यांचं भविष्य जर सेफ ठेवायचं, सिक्युअर ठेवायचं असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही सोयी सुविधा, शिक्षणाच्या सगळ्या संधी, जसं लोकसंख्या वाढली आहे तशी त्यांच्या मेडिकल इंजिनिअरिंगच्या जागा वाढवणं गरजेचं आहे, त्यांचा अभ्यासक्रम सुलभ करणं गरजेचं आहे. आणि ह्या धोरणात्मक निर्णयांसाठी ह्या लवकर सरकारने पावलं उचलावे, नाहीतर युवक काँग्रेस पूर्ण देशभरात आणि गोव्यात आंदोलन याच्या बाबतीत छेडेल. आणि माझं सरकारला पुनश्च एकदा आव्हान आहे का अशा भविष्यात घटना न घडण्यासाठी आपण सरकारने लवकर पावलं उचलावेत. आणि गोवा प्रदेश युवक काँग्रेस असेल, गोवा काँग्रेस असेल, हे सदैव ह्या विद्यार्थ्यांसोबत आहे. आपल्या मीडियाच्या मार्फत माझं सर्व विद्यार्थ्यांनाही आव्हान आहे की अशा कुठल्याही दबावाला, दडपणाला बळी न पडता आपल्याला काही टेन्शन असेल, काही आपल्याला दडपण असेल तर आम्ही आपल्या फॅमिलीला सांगण्याऐवजी आम्हाला जरी सांगितलं, आमच्याशी शेअर केलं, आमचे सगळे युवक हे गोव्यातल्या प्रत्येक गल्लीत, प्रत्येक तालुक्यात, आमचे पंचायतीत सगळे युवक काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, त्यांना आपण सांगावं जेणेकरून आपल्या समस्या, आपलं काही टेन्शन असेल, आपलं काही प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करण्यासाठी युवक काँग्रेस सदैव कटिबद्ध राहील.